Good morning, friends. Welcome to our English class. Standard 6, Subject English. Unit 1, 1.7. Friends, today we are going to learn the remaining part of the lesson. The name of the lesson is Are You a Die Kid? तुम्ही स्वतःची कामे स्वतः करणारी मुले आहात का? या पाठाचा उर्वरित भाग आज आपण शिकणार आहोत. Now I will read the lesson. You put your finger on the line and write down the meaning of new words. बघा आता मी हा धडा वाचते. तुम्ही नवीन ओळीवर बोट ठेवा आणि नवीन शब्दांचे अर्थ लिहून घ्या. से आय लव्ह टू हेल्प इन द किचन. मला स्वयंपाकघरात मदत करायला आवडते. असं कोण म्हणते बरं? सगळी तारा आणि तिची मित्रमंडळी. कोण कोण आहे तिची मित्रमंडळी ताराची? तर पॅडी, कुकू, बिट्टू, होय की नाही? ही सर्व स्वयंपाकघरामध्ये मदत करतात. त्यांना स्वयंपाकघरामध्ये मदत करायला आवडते. बघूयात आता ही काय काय मदत करतायत स्वयंपाकघरात त्यांच्या मम्मीला. मम्मी पप्पांना दोघांनाही बघूयात आता आपण. शॅल आय स्टार्ट? ओके, बघा पॅडी काय म्हणतोय? आय क्लीन और वॉश फ्रूट अँड व्हेजिटेबल. तो काय सांगतोय? मी फळे आणि भाज्या स्वच्छ करतो किंवा धुतो. व्हेजिटेबल्स म्हणजे भाज्या, फ्रूट म्हणजे फळे आणि क्लीन म्हणजे स्वच्छ करणे, वॉश म्हणजे धुणे. मग तो काय सांगतोय? मी फळे भाज्या स्वच्छ करतो किंवा स्वच्छ धुतो. भाज्या बाजारातून आणल्यावर आपल्याला स्वच्छ धुतल्या पाहिजेत, तर ते काम पॅडी करतोय बघा. आता इकडं आणखीन पॅडी काय सांगतोय बघा? आय कॅन पील कुकुंबर. मी काकडीची सालसुद्धा काढतो, किंबहुना काकडी सोलतो. म्हणजे त्याला काकडीची साल काढता येते. आता पुढे इकडं कुक्कू बघा काय म्हणते? कुक्कूची मैत्रीण मिया तिच्या जवळच असते. बघा पुढे, आय हेल्प मदर इन क्लिनिंग ग्रेन अँड सिरियल्स. कुक्कू काय म्हणते आपल्याला? मी आईला मदत करते. कशामध्ये करते? धान्य किंवा डाळी साफ करायला आईला मदत करते. त्याचबरोबर ती आणखीन काय करते? आय लाईक शिफ्टिंग ग्रेन्स और फ्लोअर्स. ती काय म्हणते? मला धान्य किंवा पीठ चाळायला आवडते. बघा ती चाळणीने कशी छान पीठ चाळती ती. तर शिफ्टिंग म्हणजे चाळणे आणि फ्लोअर म्हणजे पीठ. बघा, फ्लोअर म्हणजे पीठ आणि शिफ्टिंग म्हणजे चाळणे. ती काय म्हणते? आय लाईक टू शिफ्टिंग ग्रेन्स म्हणजे धान्य. मला धान्य चाळायला आवडतं आणि त्याचबरोबर पीठही चाळायला आवडतं. तर यातले नवीन शब्द कोणते कोणते लिहून घ्या तुम्ही. ग्रेन म्हणजे धान्य, शिफ्टिंग म्हणजे चाळणे, फ्लोअर म्हणजे पीठ आणि सिरियल्स म्हणजे डाळी. तर एवढं सगळं काम कुक्कूला करायला आवडतंय. पुन्हा इकडं पॅडी काय म्हणतोय बघा? आय एम गुड ॲट स्लायसिंग, कटिंग और चॉपिंग फ्रूट्स अँड व्हेजिटेबल्स. फळे आणि भाज्यांच्या चकत्या करण्यात किंवा कापण्यात किंवा त्याचे तुकडे करण्यात मी पटाईत आहे. म्हणजे ह्याला हे काम खूप छान जमते बघा. कुठल्याही फळांच्या चकत्या करायच्या असतील तर पॅडी हा खूप छान करतोय. पुढे बघा, चॉपिंग म्हणजे बारीक करणे, बरोबर आहे, तुकडे करणे. स्लायसिंग म्हणजे चकत्या करणे. नेक्स्ट, पुन्हा आणखीन बिट्टू काय म्हणतोय बघा? आय लव्ह टू शेल अँड ईट पीज अँड ग्रीन ग्राम्स. आय कॅन शेल बीन्स अँड पीनट्स. तो काय म्हणतोय? शेल म्हणजे सोलणे. बघा आपल्याला बिट्टू काय म्हणतोय? आय लव्ह टू शेल पीज. मला वाटाणे सोलायला आवडतात. अँड ईट आणि खायला बी आवडतात. अँड ग्रीन ग्राम्स आणि हिरवे हरभरेही मला सोलायला आवडतात आणि तेही खायला आवडतात. आय कॅन शेल बीन्स अँड पीनट्स. पीनट्स म्हणजे भुईमूग आणि बीन्स म्हणजे घेवड्याच्या शेंगा. आणि मला घेवड्याच्या शेंगा आणि भुईमुगाच्या शेंगाही सोलायला आवडतात. त्याच्यानंतर पॅडी काय म्हणतोय बघा? आय कॅन प्रिपेअर अ फ्यू सिम्पल डिशेस, सॅलड्स, पीनट लाडूज. बघा हा काय? पीनट लाडू म्हणजे शेंगदाण्याचे लाडू. मी कोशिंबीर, शेंगदाण्याचे लाडू यासारखे थोडे साधे अन्नपदार्थ तयार करू शकतो. म्हणजे ह्या
पॅडीला काय आवडतं आहे आणखीन, तर त्याला शेंगदाण्याचे लाडू बनवायला आवडतात आणि सॅलड करायला आवडतं. सॅलड म्हणजेच कोशिंबीर बनवायला आवडते. आता इकडे बघा बिट्टू, इट्स फन टू चर्न अँड ॲट द एंड यू गेट बटर मिल्क. तो काय म्हणतो, इट्स फन टू चर्न म्हणजे घुसळणे. बघा रवीने घुसळणे मजेशीर असते. अँड यू गेट बटर मिल्क, आणि अखेरीस तुम्हाला काय मिळते, ताक मिळते. अँड ॲट द एंड यू गेट बटर मिल्क, आणि शेवटी तुम्हाला ताक मिळते. म्हणजे दही घुसळलं की आपल्याला काय मिळतं, त्याचं ताक. तर दही घुसळून त्याचं ताक करायला कोणाला आवडतंय, बिट्टूला. आता खाली बघा इकडे तारा काय म्हणते बघा, इट्स नॉट सो इझी टू मेक अ डो अँड रोल आउट पुरीज और चपातीज. बघा काय म्हणते तारा, पीठ मळणे, टू मेक अ डो म्हणजे पीठ मळणे, कणिक मळणे, आणि रोल आउट म्हणजे ते लाटणे. बघा पीठ मळणे आणि पुऱ्या किंवा चपात्या लाटणे एवढे सोपे नाही, तारा सांगते. आणि टोटो काय म्हणतोय बघा, मेकिंग भाकरीज इज अ स्किल जॉब. स्किल जॉब म्हणजे कुशल काम, आणि भाकरी बनवणे हे तर अत्यंत कुशल काम आहे. समजलं मुलांना? तर स्वयंपाकघरामध्ये एवढी कामं कुक्कू, बिट्टू, पॅडी, तारा हे सर्वजण करत असतात. तर तुम्हाला सुद्धा करता येतात का, पहा. आता नेक्स्ट टॉपिक, टू आन्सर द फोन पोलाइटली इन मराठी और इंग्लिश अँड टेक डाऊन अ मेसेज व्हेन नेसेसरी. फोनवर मराठी किंवा इंग्रजीमध्ये नम्रपणे उत्तर द्या आणि आवश्यक असेल तेव्हा दिलेला निरोप किंवा संदेश लिहून घ्या किंवा लिहून ठेवा. आता इथं बघा हा बिट्टू किती नम्रपणे फोनवर बोलतोय. हॅलो आंटी, दिस इज बिट्टू, मदर इज नॉट ॲट होम, डू यू हॅव एनी मेसेज फॉर हर. बघा बिट्टू काय म्हणतो, हॅलो काकू, मी बिट्टू बोलतोय, आई घरात नाही आहे, तुम्हाला काही निरोप द्यायचा आहे का तिच्यासाठी. बघा किती व्यवस्थित छान बोलला आहे फोन उचलल्याबरोबर. फक्त आई घरात नाही आहे असं म्हणून त्याने ठेवून दिला नाही, तर त्यांनी सर्व माहिती त्या काकूला दिलेली आहे. पुढं बघा, हॅलो अंकल, हाऊ आर यू, आय एम गिविंग द फोन टू ग्रँडपा. बघा इथं बिट्टू काय म्हणतोय, बोला काका, थांबा हा फोन मी आजोबांना देतोय. ओके देन सी यू, बाय बाय असं म्हणून तो फोन कॉल त्याच्या आजोबांकडे तो देतोय. म्हणजे फोनवर किती नम्रपणे बोललं पाहिजे, एखादा संदेश लिहून ठेवला पाहिजे, असं आपल्याला जमलं पाहिजे. नंतर आता इकडच्या भागाकडे या बघा, यू मस्ट लर्न टू बी अ स्मार्ट कन्झ्युमर. तुम्ही काय एक हुशार ग्राहक व्हायला शिकलं पाहिजे. बघा एक हुशार गिराईक किंवा ग्राहक व्हायला शिकलं पाहिजे. कन्झ्युमर म्हणजे ग्राहक. आता चांगला ग्राहक बनलं पाहिजे ना. आता मी हे वाचते, तुम्ही बघा. इथं हा पॅडी किती चांगला ग्राहक आहे. आय ऑलवेज चेक द प्रॉडक्ट आय एम बाईंग. बघा तो काय सांगतोय, मी विकत घेतलेलं उत्पादन, प्रॉडक्ट म्हणजे उत्पादन किंवा वस्तू नेहमी तपासून घेत असतो. म्हणजे कुठलीही वस्तू तुम्ही दुकानातून विकत घेतली तर ती व्यवस्थित आहे का नाही हे तपासणं तुमची कर्तव्य आहे, जबाबदारी आहे. कुठलीही वस्तू घेताना ती नीट आहे का नाही हे तपासून घ्या. त्याच्यानंतर पुढे बघा, आय मेक शुअर दॅट द प्राईज इज राईट. आणि हो त्या वस्तूची किंमत योग्य आहे याची मी खात्री करून घेतो. कोण सांगते आपल्याला, पॅडी. आय ऑलवेज पे द राईट अमाऊंट. आणि त्या वस्तूची मी नेहमीच योग्य किंमत देतो. बघा अमाऊंट म्हणजे किंमत. तर तशी सुद्धा तुम्ही आधी वस्तूची किंमत बघितली पाहिजे किती आहे ती, आणि तेवढीच दिली पाहिजे. आय डू मेंटल अरिथमॅटिक्स और सिम्पल कॅल्क्युलेशन्स बिफोर आय पे द शॉपकीपर. आता हा काय सांगतोय बघा, दुकानदाराला पैसे देण्यापूर्वी मी मनातल्या मनात गणित किंवा साधी आकडेमोड करतो. अँड दॅट इज व्हाय आय एम एबल टू कलेक्ट द करेक्ट चेंज. आणि म्हणून तो काय सांगतोय, त्यामुळे मी नेमके सुटे पैसे परत मिळवू शकतो. म्हणजे दुकानदाराला योग्य ते पैसे तो मनातल्या मनात गणित करून आकडेमोड करून देतो.
आणि सुट्टे पैसे बरोबर मोजून घेतो. पुढे जाऊन तो काय म्हणतोय बघा, आय कॅरी द मनी सेफली अँड केअरफुली. मी पैसे सुरक्षितपणे आणि काळजीपूर्वक घेऊन जातो. मध्ये आधी कुठं तो पाडत नाही. सेफली म्हणजे सुरक्षितपणे. बघा, आय रिमेंबर टू टेक प्रॉपर कंटेनर्स. आणि मी वस्तू आणण्याकरता योग्य भांडे किंवा पिशवी घ्यायचे लक्षात ठेवतो. रिमेंबर म्हणजे लक्षात ठेवणे. कंटेनर म्हणजे एखादं भांडं घेऊन जा, बकेट, किंबहुना एखादी पिशवी घेऊन जा. पण बाजारला जाताना पिशवी विसरायची नाही किंवा भांडे विसरायची नाही. पुढे बघा, आय अवॉइड प्लास्टिक बॅग्स. पॅडी काय सांगतोय, मी प्लॅस्टिकच्या पिशव्या टाळतो. म्हणजे बाजारला जाताना तो कापडी पिशवी घेऊन जातो. बघा, हे तारा आणि त्याची मित्रमंडळी किती छान आहेत, किती व्यवस्थित काम करतात, किती छान ते ग्राहकसुद्धा आहेत. आणि अशा प्रकारचे तुम्हाला ही सर्व कामं करता आली पाहिजेत. स्वयंपाकघरात आईलाही मदत करता आली पाहिजे. फोनवर सुद्धा नम्रपणे बोलता आलं पाहिजे. आणि एक यू वॉन्ट टू बी अ गुड कन्झ्युमर, आणि तुम्ही एक चांगले ग्राहक बनलं पाहिजे. ठीक आहे. तर आता कम टू द नेक्स्ट ॲक्टिव्हिटी. आता इथं मी तुम्हाला काही थोडेसे प्रश्न दिलेले आहेत बघा, काही पॉईंट दिलेले आहेत. राईट अ शॉर्ट रिपोर्ट अबाउट युअर सेल्फ. आता तुमच्याबद्दल तुम्ही एक छोटासा वृत्तांत लिहा. तर हे 6 प्रश्न दिले आहेत खाली बघा, 6 पॉईंट दिलेले आहेत. पहिल्यांदा थिंग्स आय कॅन डू, म्हणजे मी ह्या गोष्टी करू शकते, त्याची लिस्ट बनवा. ओके. त्याच्यानंतर दुसरा पॉईंट काय आहे, थिंग्स आय एम लर्निंग टू डू, आणि ह्या गोष्टी मला अजून शिकायच्यात. बरोबर आहे, मला ह्या शिकल्या पाहिजेत. ज्या गोष्टी तुम्हाला शिकायच्या आहेत त्या तुम्ही तिथं त्याची यादी करा, लिस्ट करा. त्याच्यानंतर तिसरा पॉईंट बघा, थिंग्स आय वॉन्ट टू लर्न फ्रॉम माय मदर अँड फादर. आईवडिलांकडून मला ह्या गोष्टी शिकायच्या आहेत. हां, तर त्यांची यादी करा आणि मग ते त्यांच्याकडून तुम्ही शिका, केव्हाही सुट्टीमध्ये शिका. बघा पुढे, थिंग्स आय एम गोईंग टू लर्न इन द व्हॅकेशन. आणि सुट्टीमध्ये तुम्ही कोणत्या कोणत्या गोष्टी शिकणार आहात, म्हणजे जसं सायकल चालवणे, पोहणे, बरोबर. तर त्यांची तुम्ही काय करा, लिस्ट करा. किंवा गाण्याच्या क्लासला जाणार आहेत, कोण तबला शिकणार आहेत, बरोबर, तबल्याचा क्लास लावणार आहेत, जे पण काय तुमच्या कामं आहेत त्याची यादी करा. पुढचा 5वा मुद्दा बघा, थिंग्स आय लव्ह टू डू. ह्या गोष्टी मला करायला आवडतात. तुम्हाला काय काय करायला आवडतं तर त्याची तुम्ही यादी करा. त्याच्यानंतर थिंग्स आय डोंट लाईक टू डू, आणि ह्या गोष्टी मला करायला आवडत नाहीत. बरोबर आहे, सगळ्यांना सगळ्याच गोष्टी करायला आवडतात असं नाही, काही काही गोष्टी करायला आवडत नाहीत. तर ज्या काही गोष्टी करायला आवडत नाहीत त्या प्रामाणिकपणे तुम्ही तुमच्या वहीमध्ये ह्या सर्व पॉईंटची यादी करून लिहून ठेवा. ठीक आहे. तर आता आपण इथं थांबूया. थँक्यू.